नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पातोडी या ठिकाणी आलोत। पातोडी या ठिकाणी लहू काळे यांच्या शेतामध्ये त्यांनी आपलं ओलेक्स फवारणी केली होती कापूस पिकाला। तर त्यांचा रिझल्ट ओलेक्सचा रिझल्ट कसा आला हे विचारण्यासाठी त्यांच्याकडे आलेलो आहेत। तर नमस्कार भाऊ, आपल्याला मी तुम्हाला ओलेक्स कॉम्बो दिलं होतं दुसऱ्या फवारणीमध्ये, तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटला? रिझल्ट एकदम एक नंबर आहे। तुडतुडे वगैरे मवा पूर्णतः नष्ट झालेला आहे। बर आणि पातीची संख्या देखील बर पातीगळ नाही। बर आपण फवारल्याच्या नंतर इतर गावातले शेतकरी येऊन पाहून गेले तुमचा कापूस? 10 ते 20 शेतकरी वाढले। अच्छा, डायरेक्टली तुम्ही काय केलं? हे ओलेक्सचा स्टेटस ठेवलं। अच्छा, त्यामार्फत आपलं ग्रुपला टाकलं, कापूस बघायला लोक आले। अच्छा अच्छा अच्छा। कारण ह्याचा तुडतुडा, मावा, फुलकिडे आणि हिरवा तुडतुडा तर समोर जाता जाता तुम्हाला माग पडलेला दिसला असेल। आणि दुसरं दिसलं नाही म्हणजे ते लाल कोळी। लाल कोळी दिसत नाहीये, पण लाल कोळी बऱ्याच प्रमाणात यांच्या ह्याच्यावर होती आणि ओलेक्सनं लाल कोळी सुद्धा गेलेली आहे। त्यामुळं गावात नाही असा कापूस यांचा आलेला आहे। इतर शेतकरी सुद्धा यांचा कापूस पाहण्यासाठी आले होते आणि बऱ्याचशा वेळेस यांचा कापूस पाहून गेलेले आहेत। तर आपण ओलेक्स वापरलं आणि इतर शेतकऱ्यांना सांगितलं आणि गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलं, याच्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार, धन्यवाद, नमस्कार।